वेलकम टू रश्मीज रसोई। आज मी तुम्हाला अगदी हेल्दी असं फोडणीचे चणे जे प्रसादासाठी केले जातात त्या चण्याची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि असेच वेगवेगळे रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। फोडणीचे चणे किंवा आपण देवाजवळ नैवेद्याला चणे बनवतो ते चणे बनवण्यासाठी हे असे लाल चणे आपण घेतलेत। हे चणे रात्रभर आपण पाण्यात भिजत ठेवलेले। हे बघा भिजून असे छान फुलले गेलेत। नंतर 2 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत। सुक्या लाल मिरच्या घेतल्या 2, त्याचे तुकडे केलेत। 1 चमचा राई, कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या देखील चिरून घेतल्यात। चवीप्रमाणे मीठ। हे आल्याचे आपण असे स्लाइस बनवून घेतलेत। नंतर लिंब वापरणार आहोत हाफ। खवलेलं ओलं खोबरं, गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत। सर्वात आधी स्वच्छ धुवून घेतलेले चणे आपण ह्या कुकरमध्ये काढून घेणार आहोत। नंतर त्यात आपण पाणी घालणार आहोत, म्हणजे जेवढे चणे भिजले जातील एवढे। आता ह्यात चवीप्रमाणे थोडं मीठ ॲड करायचं आहे। मीठ ॲड केल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेऊया आणि कुकरला अगदी 2 शिट्या ह्याच्या आपण काढून घेणार आहोत। गॅसची फ्लेम हाय ठेवून हाय फ्लेमवरच कुकरच्या आपण 2 शिट्ट्या काढून घेऊया। कुकरच्या 2 शिट्ट्या आपण काढून घेतल्यात। दाखवते तुम्हाला चणे कसे शिजलेत ते। हे बघा प्रेस केलं का असा हा चणा शिजला जातो, पण दिसताना अगदी अख्खेच हे चणे आहेत। आता ह्या चण्यातलं सर्व पाणी आपण गाळून घेणार आहोत। हा स्टेनर घेतलाय मी आणि लक्षात ठेवा हे जे पाणी चण्याचं निघालंय ना ते फेकून देऊ नका। ह्याच्यात थोडं मिरीपूड घालून जर तुम्ही हे पाणी पिलत सर्दीसाठी पण छान असतं आणि खूप हेल्दी आहे हे पाणी। आता हे पूर्ण चणे आपण गाळून घेतलेत। आता लगेचच ह्याला थोडा तडका देणार आहोत। गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलाय। यात आपण 2 चमचे तेल घेणार आहोत, कारण का ह्या फोडणीच्या चण्यांना जास्त तेलाची पण गरज नाही। पॅन मधलं तेल छान गरम झालंय। आता सर्वात आधी फोडणीला आपण ही राई घालूया। चमचाभर राई घेतली आहे मी। नंतर या हिरव्या मिरच्या घालणार आहोत। कढीपत्त्याची पानं देखील घालणार आहोत आपण। राई, हिरवी मिरची आणि कढीपत्ता थोडा तडतडला का ही सुकी लाल मिरची घालूया। थोडंसं हे स्लाइस केलेलं आलं घालते। आता फोडणी छान आपण मिक्स करून घेणार आहोत। जास्त करपवायची नाही आहे, मीडियम फ्लेमवरच छान ही परतून घ्यायची आहे आपल्याला फोडणी। फोडणी छान आपली तडतडली आहे। आता या स्टेजला हे उकडवलेले आपण चणे आहेत ते चणे ॲड करूया। चणे ॲड केल्यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे। लक्षात ठेवा बॉईल करताना पण आपण यात मीठ घातलेलं। आता हाय फ्लेमवर छानसं ह्याला परतून घ्यायचं आहे। जेव्हा ही राई आणि मिरचीची आपण फोडणी ह्या चण्यांना देतो खूप छान अरोमा त्याचा पूर्ण घरात पसरला जातो। एक मिनिट भरासाठी तरी हे चणे छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत हाय फ्लेमवर। तुम्ही बघू शकता आपण चणे छान परतून घेतलेत। आता या स्टेजला हा हाफ लेमन आहे तो घेतलाय। छान हा स्क्वीज करून घेऊया। जर तुम्ही नवरात्रात हे चणे बनवणार असाल तर मग लिंब स्किप केलात तरी चालू शकतं, कारण का काही जण नवरात्रात लिंब खात नाही। आणि गणपतीमध्ये जर प्रसादासाठी तुम्ही हे जर चणे बनवलेत तर लिंब आवर्जून ॲड करा। लिंब ॲड केल्यानंतर हे खवलेलं ओलं खोबरं मी ॲड करते। ह्यात मूठभर तरी खवलेलं ओलं खोबरं घेतलंय आपण। आणि गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे। ह्या सर्व आपण
प्रोसिजर करताना, कारण का हाय फ्लेमवर छान ह्याला वाफ येते आणि फ्लेवर पण छान येतो। आपले हे प्रसादाचे किंवा फोडणीचे चणे रेडी झालेत। आता थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये हे फोडणीचे चणे आपण सर्व करून घेणार आहोत। सुंदर असे तयार झालेले हे आपले फोडणीचे ब्राउन चणे किंवा लाल चणे म्हणू शकता, हे आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेणार आहोत। हे चणे तुम्ही असेच टाइमपास म्हणून खायला किंवा गणपतीमध्ये प्रसादाला किंवा नवरात्रामध्ये प्रसादाला देखील बनवू शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेले हे फोडणीचे चणे किंवा प्रसादाच्या चण्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे चणे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे चणे कसे झालेत ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या चण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।